हॅलो एव्हरीवन, डिजिटल आर्ट इलेक्ट्रॉनिक्स प्रॅक्टिकल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. These practicals are useful for electronics, electrical, computer engineering, ITI and 11th, 12th and under 10th students. फर्स्ट पार्ट सेक्शन 2 मध्ये आपण पुढील प्रॅक्टिकल पाहणार आहोत. हाफ वेव्ह रेक्टिफायर, सी फिल्टर अँड पाय फिल्टर. A rectifier is an electrical device that converts alternating current to direct current.
प्रॅक्टिकल व्हिडिओसाठी डिजिटल आर्ट हा आपला चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व खालील दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा.